जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपलं एजी क्रिएशन चॅनल. तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओ स्क्रीन बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज पडणार. तर ॲपची लिंक जे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक स्वरूपामध्ये मिळून जाईल. तिथे तुम्ही डाउनलोड करू शकता व तुम्हाला त्या लिंकवरून डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तिथे मी रोजच मटेरियल जे ते अपलोड करत असतं. तर तुम्हाला त्याची ॲड स्क्रीन दिसतच आहे व त्यासोबत त्याचे जॉईनिंग लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ आणि बॅनर एडिटिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्याला इंस्टाग्रामवर फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करा मित्रांनो. तुम्हाला त्याच्या स्क्रीन दिसत आहे, तुम्ही सर्च करून तुम्ही फॉलो करू शकता व त्यासोबत लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले, तिथून तुम्ही मला तिथे फॉलो करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी जीपी पासवर्ड आणि अलाइटमोशन प्रीसेट लिंक आणि बिटमार्क प्रोजेक्ट याला सुद्धा मी पासवर्ड ठेवला. तर या तिघांचा पासवर्डचा मला या व्हिडिओमध्ये अलग अलग स्टेपमध्ये जिथे मिळून जाईल. तर त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आजच्या व्हिडिओला आपण जे ते सुरुवात करूया. तर हे बघा मित्र, आपल्याला काय करायचं, बिटमार्क प्रोजेक्ट जे ते आपल्याला अलाइटमोशनमध्ये जे ते अशा प्रकारे इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला बघा काय करायचं, ते सुरुवातीला येऊन प्लसवर जायचं आणि इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर बघा तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे तुम्हाला काही इमेजेस दिलेले आहेत. ते सर्व तुम्ही इमेजेस जे ते दोन दोन बुकमार्कच्या मधात जे ते तुम्ही बराबर जे ते अशा प्रकारे लावून घ्या. सर्व जे ते लावून घ्या एकदम बराबर, जे ते दोन दोन बुकमार्कच्या मधात जे ते बराबर लावून घ्या. एकदम भारी असे फोटोसुद्धा दिलेले तुम्ही लावून घ्या. बघा तुम्हाला डबल एकदा सांगतो की स्टेप काय करायचं. बुकमार्कवर यायचं, येऊन आपल्याला काय करायचं, प्लसवर जा, इमेज इन व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर कोणताही तुम्ही फोटो घ्या. घेतल्यानंतर काय करायचं, आता आपल्याला याची ॲडजस्टमेंट फोटोची बराबर करून घेऊया. तर त्यासाठी मूव अँड ट्रान्सफर जा, 3 नंबरच्या ऑप्शन अशी साईज येते जरा वाढून घ्या. परत आपला दुसरा बुकमार्कपर्यंत यायचं. तिथं साऊंडच्या बाजूला बघा तुम्हाला एक आयकन दिसतो, त्या आयकनवर क्लिक करा म्हणजे आपल्याला ॲडसाचा त्या फोटोचा जेवढा काय पार्ट आहे तो डिलीट होऊन जाईल मित्रांनो. तर तुम्ही बराबर मित्रांनो दोन दोन बुकमार्कच्या मधात जे ते तुम्ही असे फोटो जे ते लावून घ्या. जर का तुम्ही बराबर लावल्यानंतर व्हिडिओ नीट दिसणार नाही, त्यामुळे तुम्ही दोन बुकमार्कच्या मधात जे बराबर फोटोज लावून घ्या. तर मित्रांनो, मी आता सर्व फोटो जे ते लावून घेतो दोन बुकमार्कच्या मधात आणि नंतर तुम्हाला नंतरची स्टेप जे ती सांगतो. तर त्यासाठी मी आता व्हिडिओ स्टॉप करतो, कारण की तुम्हाला सर्व दाखवत बसलो तर व्हिडिओ खूपच मोठा आहे. तुम्हाला आता डायरेक्टली लावून दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी जे ते सर्व फोटो जे ते दोन बुकमार्कच्या मध्ये जे ते लावून घेतल्यानंतर आता मित्रांनो बघा आपल्याला काय करायचे ते, तर ह्या फोटोजला जे ते आपल्याला शेक इफेक्ट जे ते द्यायचा. तर तो देण्यासाठी काय करायचं, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली असेल, प्रीसेट लिंक आहे. तर ती लिंक जे ते तुम्ही अलाइटमोशनमध्ये जे ते इम्पोर्ट करून घ्या. तर बघा मी आता डायरेक्टली अलाइटमोशनमधूनच जे ते करतो ओपन त्याला. बघा अशा प्रकारची फाईल असेल आणि तुम्हाला इथे 2 प्रकारचे जे ते शेक इफेक्ट जे ते दिले असतील. तर आपल्याला काय करायचं, पहिल्या फोटोचा जे ते शेक इफेक्ट कॉपी करायचं. त्यासाठी फोटोवर क्लिक करा, त्यानंतर इफेक्टवर जा, 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट मित्रांचा करून घ्या. परत बॅक यायचं. बॅक येऊन आल्यानंतर आपल्याला काय करायचं, जो प्रोजेक्ट आपण क्रिएट करत होतो त्या प्रोजेक्टमध्ये जाऊन हे जे ते सर्व फोटोजला जे ते लावायचे. तर बघा इथे जे ते तुम्ही नीट बघा आता काय करायचं. इथे आधी आपण फोटोज लावून घेऊया. तुम्हाला बघा इथे तुम्हाला फोटोची लहान मोठी अशी लेअर दिसत आहे. बघा फोटोची लहान मोठी. तर बघा पहिले 3 लहान आहेत फोटो. तर या लहान फोटोजला हा जो तो पहिल्या फोटोचा जो शेक इफेक्ट आपण कॉपी केला तो जो ते आपल्याला लहान जे फोटोची लेअर दिसते त्या फोटोजलाच फक्त हा आपल्याला शेक इफेक्ट जो तो द्यायचा. आणि मोठ्या फोटोची लेअर जी ती असेल बघा तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे जरा मोठे बघा आहेत. तर त्या फोटोजला जे ते 2 नंबरच्या फोटोचा आपल्याला इफेक्ट लावायचा. तर आता सध्या तुम्ही जे ते सर्व फोटोज जे छोटे फोटोज त्या सर्व फोटोजला जे ते तुम्ही आपलं हे घ्या, लावून घ्या, आपलं इफेक्ट जे ते लावून घ्या. शेक इफेक्ट लावा. फक्त तुम्ही मोठ्या लेअरचे जेवढे फोटो असतील मोठ्या लेअरचे त्या मोठ्या लेअरला सोडून बाकीचे छोट्या लेअरला सर्वांना जे ते तुम्ही हा वाला शेक इफेक्ट द्या. आता आपण जो इथं दुसरा वाला शेक इफेक्ट जे ते कॉपी करू आणि आपण त्यांना लावून टाकूया. तर बघा हा जो ते 2 नंबरचा फोटो आहे. तर या फोटोवर आपल्याला काय करायचं, क्लिक करून आपल्या इफेक्टवर जा, 3 डॉटवर जाईन, कॉपी इफेक्ट मित्रांनो ह्या फोटोचा करायचा. केल्यानंतर आपल्याला काय करायचं, जो प्रोजेक्ट आपण आता तयार करत होतो मित्रांनो त्या प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं. आल्यानंतर आपल्याला बघा मित्रांनो काय करायचं, बघा हे जे ते ह्या फोटोची लेअर जे ते मोठे, तर ह्या फोटोजला जे ते शेक इफेक्ट जे ते द्या. तर त्या देण्यासाठी काय करायचं, फोटोवर क्लिक करायचं, त्या इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट इफेक्ट मित्रांनो याचा करून घ्या. केल्यानंतर बघा मित्रांनो परत काय करायचं, आता
परत नंतर आता बघायचं आपल्याला मोठी लेअर कोणती आहे. बघा ही एक मोठी लेअर आहे, तर ह्याला सुद्धा हा इफेक्ट जो आहे तो लावून घ्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही जे ते सर्व मोठ्या लेअरचे फोटो जे येते त्या सर्व फोटोजला जो येते हा वाला शेक जे येते तुम्ही द्या. तर मित्रांनो मी आता इथे व्हिडिओ स्टॉप करतो, कारण की तुम्हाला सर्व दाखवत बसलो तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. तर ह्याच्यानंतरची स्टेप जी ती तुम्हाला आता दाखवतोच. तर म्हणजे ते सर्व फोटोजला जे ते शेक इफेक्ट जे ते दिलेलं आहे. तर आता दिल्यानंतर बघा आपल्या मित्रांनो काय करायचं, दिल्यानंतर बघा आपल्याला काय करायचं, सुरुवात लिहून प्लसवरचा इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं. गेल्यानंतर व्ह्यूअलमध्ये जा. तुम्हाला बघा एक मित्रांनो एक दिला असेल तर ते आपल्याला काय करायचं आहे, घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारचं जे ते एक असेल तर हे घ्या. घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता व्हिडिओच्या एंडला यायचं आणि नंतर पहिला ऑप्शन जे ते सिलेक्ट करायचं आपल्याला. केल्यानंतर आपल्याला काय करायचं, मॉनिटर्सवर जाऊन बघा आपल्याला ही जी लेअर आहे बघा ती वाली ती अशा प्रकारे खाली ओढून घ्यायची. ओढून घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, परत प्लसवर जा आणि इमेज व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यूअलमध्ये जायचं. तुम्हाला बघा एक PNG दिला असेल, एकदम भारी असा आहे बघा अशा प्रकारचा तो PNG जो येतो तुम्ही घ्या. घेतल्यानंतर आता काय करायचं, आपल्या मॉनिटर्सवर जाऊन एक नंबरचा ऑप्शन अशा प्रकारे खाली जो येतो तो स्वर्ग कोकण जो येतो हा PNG घ्यायचा. घेतल्यानंतर काय करायचं, व्हिडिओच्या एंडला येऊन पहिल्या लेअर क्लिक करायचं मित्र. आपल्याला केल्यानंतर पहिला ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तिथपर्यंत त्याची लेअर येते येऊन जाईल. आल्यानंतर आता मित्रांनो आपल्याला काय करायचं, आता ह्याला एक आपण इफेक्ट देऊया. तो इफेक्ट देण्यासाठी काय करायचं, प्लसवर जा, इमेज व्हिडिओ जा, नंतर व्ह्यूअलमध्ये जा. परत तुम्हाला बघा एक अशा प्रकारचा इफेक्ट दिला बघा, हा इफेक्ट घ्या. प्लसवर क्लिक करा म्हणजे आपला इफेक्ट देतो अशा प्रकारे खाली येऊन जाईल. आल्यानंतर बघा तुम्हाला चार बाजूला व्हाईट येत असेल तर ते घालवण्यासाठी काय करायचं, मॉनिटर्सवर जा, 3 नंबरच्या ऑप्शन जा, थोडीशी साईज येते अशा प्रकारे वाढवून घ्या. वाढवल्यानंतर काय करायचं, व्हिडिओ बघा मित्रांनो हे जे ते या व्हिडिओची लेअर आपली फक्त 22 सेकंदापर्यंत तर ह्याचं डुप्लिकेट करून आपण जे ते काय करू लावूया. तर त्याआधी आपण जो ते ह्या इफेक्टचा साऊंड जो तो म्यूट करूया. त्यासाठी साऊंडच्या आयकॉनवर जाऊन साऊंड जो ते एकदम कमी करून घ्या. त्यानंतर काय करायचं, त्या इफेक्टवर क्लिक करायचं. त्यानंतर बघा इथं तुम्हाला असं प्लस आणि 2 असे चौरस दिसतात, त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर डुप्लिकेट लेअर करायचे आणि बघा खाली डुप्लिकेट झाले ती जे ते आपल्याला काय करायचं, पुढं जे ते आपल्याला काय करायचं, सरकवायचे आहे. बघा मित्रांनो अशा प्रकारे जे ते सरकून घ्यायची. बघा अशा प्रकारे जे ती सरकून घ्या मित्रांनो. बघा एकदम भारी असा व्हिडिओ जो तो होतो मित्रांनो. बघा मी सरकून घेत आहे, तुम्ही बघू शकताय. सरकून घेतल्यानंतर बघा मित्रांनो आपल्याला काय करायचं, व्हिडिओच्या एंडला येऊन जायचं. बघा आपला कधी व्हिडिओ बघा 30 सेकंदाचा व्हिडिओ आहे, तर आपल्याला तिथपर्यंत येऊन जायचं. आणि त्यानंतर इफेक्टवर क्लिक करून साऊंडच्या बाजूचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून आपली ती लेअर येते हे म्हणजे डिलीट होऊन जाईल. डिलीट झाल्यानंतर काय करायचं, ह्या इफेक्टवर क्लिक करून बिल्डिंग आणि ऑफिस सिस्टममध्ये जाऊन लाईटिंगवर जायचं आणि स्क्रीन करून घ्यायचं आहे मित्रांनो. नंतर दुसरंसुद्धा ती डुप्लिकेट लेअर केली ती त्याचंसुद्धा जे ते आपल्याला काय करायचं, बिल्डिंग आणि ऑफिस सिस्टममध्ये जाऊन लाईटिंगवर जाऊन स्क्रीन करायचं. तुम्ही जे ते आधीची इफेक्ट घेऊन त्याला बिल्डिंग आणि ऑफिस सिस्टममध्ये जाऊन स्क्रीन करून तुम्ही त्याची डुप्लिकेट लेअर करा, म्हणजे तुम्हाला दोनदा करायची काही गरज नाही, एकदाच होऊन जाईल. तर मित्रांनो आता हे इफेक्ट लावल्यानंतर आपल्याला काय करायचं, ह्याला बॉर्डर देण्यासाठी प्लसवर जा, इमेज आणि जा, त्यानंतर व्ह्यूअलमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला एक बॉर्डर दिली असेल ती बॉर्डर घ्या. घेतल्यानंतर प्लसवर क्लिक करा म्हणजे आपले बॉर्डर येऊन जाईल. आल्यानंतर काय करायचं, व्हिडिओच्या एंडला येऊन आपल्याला पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा, म्हणजे तिथपर्यंत आपली त्याची लेअर जी ती येऊन जाईल. आल्यानंतर आपल्या मित्रांनो काय करायचं, हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरच्या आयरो क्लिक करून व्हिडिओ क्लिक करायचा, त्यानंतर एक्सपोर्टवर क्लिक करायचं, त्यानंतर प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट मित्र करा. तर बघा मित्र तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे ते आपला व्हिडिओ गॅलरीत जाण्यास सुरुवात झाली. तर 100 झाल्यानंतर आपल्याला जे ते एक सेव्ह ऑप्शन आहे त्या सेव्ह क्लिक केलं की आपल्या गॅलरीत थोडे सेव्ह होऊन जातो. तर आपण वाट पाहूया 100 होईपर्यंतची. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे 100 झालाच, खाली सेव्ह ऑप्शन आलं त्या सेव्ह क्लिक करा म्हणजे आपल्या गॅलरीत थोडं सेव्ह होऊन जातो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडले थोडं लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजूनही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात. तर भेटूयात मित्रांनो आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.